आंब्याचा सीझन आता चालू झालेला आहे, त्यामुळे आमरस तर हा झालाच पाहिजे. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि झटपट हा आमरस कसा करायचा ते बघूया. पण त्याआधी जर तुम्ही पहिल्यांदाच जर माझा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारचे बेल आयकॉन प्रेस करून ऑल हा ऑप्शन सिलेक्ट करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी 4 आंबे हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि आता या 4ही आंब्याच्या आपण साली काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने हातानेच मी साली काढून घेणार आहे. तुम्ही चाकूने देखील याच्या साली काढून घेऊ शकता. आणि आता मी एका भांड्यामध्ये थोडंसं थंड पाणी घेतलेलं आहे. साधारण 1 ग्लास फक्त पाणी घेतलेलं आहे आणि या पाण्यामध्ये मी साली सगळ्या घालून घेणार आहे. सगळ्या आंब्यांच्या मी इथं साली घालून घेतलेल्या आहेत. आणि आता हे बाजूला ठेवून मी मिक्सरच्या भांड्यामध्ये आंब्याचा गर अशा पद्धतीने चाकूनेच डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यामध्येच काढून घेणार आहे. इथं मी 4ही आंब्यांचा गर काढून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता इथं सगळ्या आंब्यांचा गर काढून झालेला आहे. आणि आता या पाण्यामध्येच मी कुई देखील आंब्याच्या घालून घेणार आहे. आंब्याचा गर आपल्याला अजिबात वेस्ट करायचा नाही, त्यामुळेच अशा पद्धतीने मी आंब्याचा सगळा गर काढून घेणार आहे. आधी सुरुवातीला मी या कुईंचा गर अशा पद्धतीने हाताने थोडंसं चोळून सगळा गर याचा काढून घेणार आहे. तुम्ही बघू शकताय अगदी कुईमधला सगळा गर निघून झालेला आहे. आणि त्यानंतर ज्या सालीमध्ये सुद्धा गर आहे तो देखील मी चाकूने अशा पद्धतीने गर काढून घेणार आहे. म्हणजे आपला अजिबात आंबा वेस्ट जाणार नाही, म्हणून अशा पद्धतीने सगळा गर मी ते काढून घेणार आहे. आणि आता हा गर काढून होईपर्यंत मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये चवीसाठी मी इथे पाऊण वाटी साखर घालून घेतलेली आहे. आता तुम्ही साखर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. आणि मी एक थोडीशी वेलची पावडर घेतलेली आहे. आता ही वेलची पावडर मी थोडीशी कुटून घेतलेली आहे, कारण जर डायरेक्ट घातली तर ती मिक्सरमध्ये बारीक होणार नाही, म्हणून थोडीशी कुटून घातलेली आहे. आणि मिक्सरला याची अशा पद्धतीने पेस्ट करून घेतलेली आहे. आता ही पेस्ट आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. अशा पद्धतीने आंब्याचा सगळा हा गर आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे. आणि आता पुन्हा याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे आंब्याची साल आणि कुईचा जो गर काढला होता तो देखील यामध्ये घालून घेणार आहे. आणि पुन्हा यामध्ये देखील थोडीशी मी वेलची घालून घेणार आहे. आणि पुन्हा याला मिक्सरमध्ये छान असं बारीक करून घेणार आहे आणि ते देखील यामध्ये मी मिक्स करून घेणार आहे. आता तुम्ही बघू शकता की हे मिश्रण अजून देखील खूप जास्त घट्ट आपल्याला दिसते, त्यामुळे याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी आता यामध्ये मी दूध घालून घेणार आहे. आता सुरुवातीला इथं मी 1 वाटी दूध घालून घेणार आहे आणि त्यानंतर गरज वाटली तर पुन्हा यामध्ये मी दूध ॲड करणार आहे. आता मी 1 वाटी दूध घालून घेतलेले हे मिश्रण मला अजून देखील घट्ट वाटते, त्यामुळे मी यामध्ये पुन्हा 1 वाटी दूध घालून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने याची कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. जर तुम्हाला याच्यापेक्षा देखील घट्ट हवं असेल तर तुम्ही 1 वाटी यामध्ये दूध घालू शकता. मी तर 2 वाट्या दूध घातलेलं आहे. आणि त्यानंतर हा आपला झटपट आमरस तयार झालेला आहे. तर तुम्ही बघू शकताय अगदी साध्या सोप्या पद्धतीने हा आमरस मी इथं तयार केलेला आहे आणि आपला अजिबात आंबा वेस्ट झालेला नाही. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.